नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लर्न विथ सपना या चॅनलमध्ये। सँडविचसाठी जी हिरवी चटणी करायची आहे ना, त्यासाठी आपण कोथिंबीर निवडून घेतली आहे। कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे। तर इथे आपण काय केलंय, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे। फक्त त्याचा शेवटचा बुडका फेकून दिलेला आहे, कारण या ज्या काड्या आहेत त्याच्यामुळे चटणीला खूप चांगली चव येते। आणि मिरची पण आपण भिजत ठेवली आहे। शक्यतो गार पाण्यामध्ये ठेवायची भिजत 15 मिनिटं, म्हणजे त्याच्यामुळे चटणीला खूप छान हिरवा रंग येतो। जर तुम्हाला जास्त वेळ नसेल ठेवायचं तर तुम्ही बर्फ पण वापरू शकता चटणीसाठी। आता आपण स्वच्छ धुवून घेतलेलं गार पाण्यामध्ये ही जी कोथिंबीर ठेवली होती तिला थोडंसं पिळून आपण याच्यामध्ये टाकायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये। मी ते 4 मिरच्या वापरल्या होत्या, 4 ते 5 मिरच्या। तुम्हाला आवडेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही मिरच्या वापरा। आता इथे चटणीसाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण शेव वापरणार आहोत। शेवमुळे चटणीला खूप चांगली चव येते आणि एक छान कन्सिस्टन्सी येते, ज्याच्यामुळे एक मस्त असा घट्टपणा येतो। मीठ टाकणार आहे आपण चवीनुसार। आपण चाट मसाला इथे टाकलेला आहे। आल्याचा तुकडा इथे वापरला आहे। लसणाचा एक 4-5 आपण पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत। आता इथे आपण एक छोटी वाटी डाळ वापरतोय। डाळामुळे काय होणार आहे की चटणीला स्वाद पण चांगला येणार आहे आणि एक छान घट्टपणा चटणीला येईल व्यवस्थित। इथं ब्रेडच्या स्लाइस वापरतोय। ब्रेड अर्धाच वापरलाय मी इथे फक्त, कारण याच्यामुळे काय होतं चटणीला पाणी सुटतं ना, तर ते पाणी सुटत नाही, वेगळं होत नाही। ते एक जीव चटणी चांगली विकतच्या चटणीसारखी किंवा बाहेरच्या ब्रेडला जी चटणी लागते तशी चटणी होते। धनाजिरा पूड 1 चमचे साखर टाकले आणि लिंबू पिळून टाकले आपण याच्यामध्ये। आता आपण याच्यावर बर्फाचे तुकडे टाकणार आहोत, त्याच्यामुळे चटणीचा हिरवा रंग टिकून राहायला खूप मदत होते। आणि 1 वाटी परत गार पाणी आपण इथे वापरले। गार पाणी बर्फ वापरणं फार गरजेचं आहे चटणीच्या हिरव्या रंगासाठी, त्यामुळे हिरवी चटणी खूप सुंदर दिसते। आता बघा इथे बघू शकता मिक्सरला सगळं वाटून घेतलं आणि किती छान रंग आला आहे। आता चमच्याने पण बघू शकतो एक चटणीला एक छान घट्टपणा आहे, मस्त वाटली गेली आहे, बारीक वाटली गेली आहे, सगळं एक जीव झालेलं आहे सगळं मिश्रण। आता आपण ही ओतून घेऊयात आणि ब्रेडसाठी किंवा सँडविचसाठी किंवा कुठल्याही प्रकारच्या तुम्ही स्नॅक्ससाठी चटणी वापरू शकता। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।